हाय फ्रेंड्स, आज आपण मुळ्याची रेसिपी पाहणार आहोत. लहान मुलं काय कच्चा मुळा खायला कंटाळा करतात, त्यामुळेच हे नवीन काहीतरी चटपटीत मुलांसाठी आपण करूया. यासाठी आपण एक मुळा घेतलेला आहे. मुळ्याचे साल काढून घेतलेला आहे आणि पातळ काप करून घ्यायचे आहेत. आता आपण पॅनमध्ये तेल टाकून हे परतून घेणार आहोत. यासाठी मी लागेल तसं तेल घेणार आहे. शक्यतो प्रथम थोडंसं कमीच घेऊया. आता यामध्ये आपल्याला डायरेक्ट मुळा टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित हलवून याला आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. प्रथम पूर्ण मुळा आपल्याला तेल लागेन असं पूर्ण परतून घ्यायचं आहे. ही रेसिपी अगदी 5 मिनिटात तयार होणारी आहे. हे पहा, हा मुळा आपल्याला व्यवस्थित तेल लागेन पूर्ण मुळ्याला अशा प्रकारे कालवून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे आणि नंतर झाकण ठेवायचं आहे आपल्याला 5 मिनिटासाठी. आता पहा, 5 मिनिटानंतर हा मुळा पूर्ण पाणीदार दिसत आहे, म्हणजेच हा परतून झालेला आहे, नरम झालेला आहे. ही रेसिपी वयस्कर माणसांसाठी अगदी अतिशय छान आहे. ज्यांना दाताचा त्रास होतोय, त्यांना मुळा खायची इच्छा आहे, तर अशा प्रकारे तुम्ही करून देऊ शकता. आपण आता यावर थोडंसं मीठ टाकणार आहोत. अगदी थोडंसं, जास्त नाही. तेही मुळा परतून झाल्यावर मी यावर मीठ टाकत आहे. आणि चाट मसाला आपण जेव्हा वाढू ताटामध्ये, जेव्हा मुळा आपण देऊ त्यावेळेस आपल्याला चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. हे आता जवळजवळ तयारच झालेली आहे भाजी. तुम्ही पाहू शकता याचा कलरही बदललेला आहे, म्हणजेच आपला मुळ्याची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण वाढता वेळेस जेव्हा ताटामध्ये मुळ्याची भाजी देणार आहोत किंवा मुळा देणार आहोत, त्यावेळेस मी हे चाट मसाला टाकून घेते. ही आपली मुळ्याची रेसिपी, झटपट मुळा रेसिपी तयार झालेली आहे. धन्यवाद.